नमस्कार, आपण पाहत आहात उस्मानाबादचं निर्भीड, निपक्ष आणि सडेतोड चॅनल उस्मानाबाद लाईव्ह। हो मॅडम, दिसतो हमारा
सर्व सर्वाने बोलून त्या संदर्भाने माझं राणा पाटलांशी बोलणं झालेले मला काल परवा जायचं मी आमच्या लोकांना तुम्ही त्या मित्रांना सांगितलं की तुमच्या दहा पाच हजार विचारायला तयार हा उस्मानाबाद आणि दोघारा या दोन तालुक्यांच्या पीक विम्या संदर्भातला हा जो निर्णय आहे या संदर्भात तुम्ही अनेक गेले अनेक दिवस शासनाचं लक्ष वेधत आहे मान्य आहे या संदर्भाने माननीय दादांशी मी चर्चा करून आलेलो आहे माननीय चंद्रकांत दादाशी मी बोललेलो आहे चंद्रकांत दादांनी आपल्याशीही या संदर्भामध्ये अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी बोललेले आहेत चंद्रकांत दादांनी सांगितलं की कंपन्यावरती आम्ही निश्चितपणे दबाव टाकून हा विमा द्यायला लावू कंपन्या देत नसतील तर लक्षात घ्या कंपन्या देत नसतील तर शासन ह्या दोन्ही तालुक्याचा विमा द्यायला तयार आहे तुम्ही काही काळजी करायची गरज नाही झाल्यानंतर दोन दिवसाचा अवधी पुन्हा आम्ही देऊ कंपन्याला जर नसेल तर विशेष बाब म्हणून शासन हा संपूर्ण पैसा द्यायला तयार आहे त्यामुळे तुमचा हा प्रश्न जवळपास सुटलेला आहे त्यामुळे तुम्ही आता या संदर्भामध्ये आपली भूमिका या ठिकाणी माझी शासनाची भूमिका तुमच्या समोर मांडली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मागे